नमस्कार, मी ज्योती भिडे. ज्योतिष रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत रव्यापासून बनणारा असा चटपटा नाश्ता. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. आता मी इथे एक बाउल रवा घेतला आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी दही मी फेटून घेतलं आहे. छान दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जर तुम्ही जाड दही यूज कराल तर त्यामध्ये जे बॅटर आपण मिक्स करू, ते बॅटर मिक्स करताना ते दही असं जाड जाड त्याच्यामध्ये जाणवणार आणि ते बॅटर जसं पाहिजे आपल्याला स्मूथ तसं ते स्मूथ असं होणार नाही. काही ठिकाणी जाड, काही ठिकाणी पातळ असं जाणवणार. त्यामुळे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे, पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं. त्यामुळे आपले जे रवा पॅटीज आहे एकदम मऊ आणि सॉफ्ट असे बनतील. आता मी इथे अर्धी वाटी दही यूज केलं होतं, तेवढीच मी अर्धी वाटी इथे पाणी यूज करते आहे. पाणी खूप जास्त पण नको आहे आणि खूप कमी पण नको आहे. बॅटर आपल्याला हे व्यवस्थित प्रमाणशीर करून घ्यायचं आहे, त्यामुळे एवढं असंच बॅटरचं प्रमाण पाहिजे. हे बघा, मी अशा प्रकारे बॅटर पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. छान, आता मी हे बॅटर 10 ते 15 मिनटाकरता साईडला ठेवून देते आणि तोपर्यंत आपण आपल्या स्टफिंगकडे वळूया. आता मी इथे पॅनमध्ये 2 टेबलस्पून ऑइल घेतलं आहे, त्याचबरोबर 1 मोठा कांदा चिरून घेतला आहे. छान फ्राय करून घ्यायचा आहे तो. तुमच्याकडे जर दुसऱ्या भाज्या अवेलेबल असतील तर तुम्ही त्या पण यूज करू शकता तुमच्या आवडीनुसार, शिमला मिरची वगैरे. त्याचबरोबर मी इथे आता 2 मिरच्या त्याचे काप करून त्या पण इथे यूज केले आहे. छान ह्या पण परतून घ्यायचे आहे आपल्याला व्यवस्थित. त्याचबरोबर मी इथे 1/2 चम्मच लाल तिखट आणि 1/2 चम्मच हळद आणि थोडंसं कोथिंबीर यूज करते. छान पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. पूर्ण छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी आता 3 ते 4 बटाटे बॉईल करून छान त्याला स्मॅश करून घेतलं आहे, ते मी आता याच्यामध्ये घालते. बटाटे हे एकदम व्यवस्थित असे आपण पहिले स्मॅश केले तर जे मिश्रण आहे आपलं ते एकदम व्यवस्थित असं सॉफ्ट होतं. 1/2 चम्मच मीठ टाकलं आहे मी इथे. पूर्ण व्यवस्थित आता परतून घेऊया आपण हे मिश्रण. पूर्ण सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला. जर मिश्रण जाड किंवा तो बटाटा काही ठिकाणी जर जाड राहिला तर जेव्हा आपण पॅटीस बनवू तेव्हा थोडंसं पॅटीस बनवताना आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे हे जे मिश्रण आहे हे पूर्ण व्यवस्थित एकजीव असं बनवून घ्यायचं आहे. हे बघा, मी अशा प्रकारे हे पूर्ण यामध्ये थोडासाही बटाटा जाडा असं तुम्हाला जाणवणार नाही. अशा प्रकारेच तुम्हाला पूर्ण हे मिश्रण एकदम एकजीव असं बनवून घ्यायचं आहे. सुंदर असं आपलं हे स्टफिंग रेडी झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये लास्टमध्ये मी इथे एक लिंबाचा रस मी इथे काढून घेतला आहे, तो लिंबाचा रस आपल्याला याच्यावरती घालायचा आणि हे पुन्हा छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लिंबाचा रस सगळीकडे तो लागायला हवा. अशा प्रकारे आपलं हे पूर्ण स्टफिंग रेडी झालेलं आहे. चला तर आता नेक्स्ट रेसिपी कडे वळूया. आता 10 ते 15 मिनिटांनंतर आपण आपलं हे बॅटर बघणार आहे. छान असं फुललं आहे. आता हे बॅटर मी एक पॅनमध्ये काढून घेते आणि मिक्सरमध्ये छान एकदम बारीक आपल्याला एकदम बारीक असं आहे ब्लेंड करायचं. आता मी अशा प्रकारे हे मिक्सरमध्ये पूर्ण छान मऊ असं पेस्ट त्याचं तयार केलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया, पुन्हा आपल्या पहिल्या बाउलमध्ये काढून घेऊया. मी या बाउलमध्ये हे काढून घेते. याची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट पण नको आहे. आता याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून थोडस छोटा चम्मच असा आहे हा आणि याच्यामध्ये मी हे काळी मिरी पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 टेबलस्पून मी इथे मीठ टाकते. याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता हे पूर्ण आपलं बॅटर रेडी आहे. चला तर आपण आपण नेक्स्ट रेसिपीकडे वळूया. आता मी इथे एक पॅन घेतलेला आहे, पॅन थोडं छान गरम करून झालेलं आहे आपलं.
ऑइल छान असं स्प्रेड करून घ्यायचंय आपण. आता हे बॅटर थोडं थोडं आपल्याला याच्यावर टाकू, जसं आपण डोसा बनवतो तसं छोटे छोटे आपल्याला इथे ऍज इट इज डोसे बनवून घ्यायचे आहे. फास्ट असे होतात हे, त्यामुळे करायला खूप इजी आणि खूप छान टेस्टी असा नाश्ता आहे हा. आता मी याच्यावरून थोडस ऑइल स्प्रेड करून घेते, त्यामुळे दोन्ही साइडला तो छान व्यवस्थित असा फ्राय होईल आणि खूप इझी असे होतात हे. बघा व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. आता अशा प्रकारे मी सगळे हे छोटे आपले पॅटीस करता जे डोसे बनवले आपण ते सगळे मी बनवून घेते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्याकडे सगळ्यांना आवडेल हा नाश्ता. हे बघा अशा प्रकारे मी सगळे रेडी करून दिले, किती सुंदर आणि मऊ असे झालेले. जे आपण बनवलं ते स्टफिंग, ते स्टफिंग करणार आहे. त्याकरता मी आता एक प्लेट घेते आहे आणि त्यामध्ये एक एक आपण हे टाकून घेऊया. आता मी या प्लेटमध्ये हे टाकून घेतलेलं आहे, हे मी असं उलट टाकलेलं आहे आमच्यामध्ये, त्यामुळे आता आपण इथे मध्ये हे स्टफिंग ठेवायचं आहे. खूप जास्त स्टफिंग असं ठेवायचं नाही आहे आपल्याला, नाहीतर ते फुटू शकतो. आता या पद्धतीने तुम्हाला हे असं व्यवस्थित फोल्ड करायचंय बघा, त्याचबरोबर इकडनं आणि इकडनं पण हे छान असं व्यवस्थित पॅक करायचंय. आणि बघा सुंदर असा आपला पॅटीस रेडी आहे. अशा प्रकारे आपण हे सगळे व्यवस्थित भरून देणार घ्यायचे आहे आपल्याला. तुम्हाला पुन्हा एक बनवून दाखवते असं आपण तो घ्यायचा इथे मध्ये, त्याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे, त्यानंतर इकडनं एक फोल्ड, त्याचबरोबर इकडनं एक फोल्ड आणि इकडनं आणि इकडनं. याला कोणतंच पाणी वगैरे किंवा काहीच लिक्विड लावायचं नाही आहे. आता आपल्याला हे शॅडो फ्राय करायचे आहे, त्या आणि ठेवताना आपल्या डिशमध्ये हे असे ठेवायचे आहे. अशा प्रकारे मी हे पूर्ण पॅटीस रेडी करून घेतलेले आहे. चला तर मग आता शॅडो फ्राय करूया. आता गॅसवरती मी पुन्हा हे फॅन ठेवून घेतलेलं आहे, ज्यावरती आपण ते छोटे छोटे डोसे बनवले होते तेच पॅन मी घेतलेलं आहे. तर आपल्याला हे सगळे पॅटीस शॅडो फ्राय करायचे आहे, तर त्यामुळे आपण थोडस जास्त तेल घालूया. आणि हे पूर्ण छान असं व्यवस्थित पसरवून घेऊया. तर या साईडने हे जी फोल्डिंग आहे, या फोल्डिंगच्या या साईडला आपल्याला असे ठेवायचे आहे. थोडस ऑइलमध्ये करून घ्यायचं, जरा गॅसचा फ्लेम खूप जास्त मोठा नको. त्याच प्रकारे मी सगळे पॅटीस इथे ठेवून घेते. अशा प्रकारे आपण हे सगळे पॅटीस व्यवस्थित फ्राय करून घेऊया. मला थोडस वरून रेडी स्प्रेड करून घ्यायचं. त्याला थोडस आपण प्रेस करूया असं. अशा प्रकारे आता आपण हे छान परतून घेऊया. बघा हे ऑटोमॅटिकली असं चिपकलेले आहे छान. त्याला पाण्याने वगैरे कशाने चिपवायची काहीच गरज नाहीये, ते ऑटोमॅटिकली छान असे चिपकून जातात. आणि खूप सुंदर असे आपले पॅटीस रेडी झालेले आहे. आता आपल्याला इकडल्या साईडला पण याला थोडस आपण फ्राय करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण पुन्हा थोडस ऑइल टाकून घेऊया. छान ते खाल त्याच्या जी उलटी साईड आहे आपण जी परतवली तिथे पण छान असे खरपूस असे फ्राय होते. खूप जास्त तेल पण आपल्याला इथे घ्यायचं नाही आहे. आता हे पुन्हा परतवून घेऊया. बघा
सुंदर असे सगळे छान असे फ्राय झालेले आहेत दोन्ही. आता आपण छान सगळं प्लेट मध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले रवा पॅटीस रेडी आहेत. बघा कसे सुंदर असे रवा पॅटीस झालेले आहेत, एकदम मऊ आणि नरम असे रवा पॅटीस आपले रेडी झालेले आहेत. तुम्ही हे छान सॉस बरोबर किंवा हिरवी चटणी किंवा अजून कशा बरोबर तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही ते खाऊ शकता. पाहुण्यांसमोर करायला किंवा छोट्या मुलांना टिफिन मध्ये देण्याकरता खूप सुंदर असे रवा पॅटीस, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे जर असेच व्हिडिओ बघायचे असतील तर बेल बटन वरती क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सह, तोपर्यंत बाय.